क्वेश्चन नंबर 6 आहे. इन फिगर इफ लाईन Q parallel line R, line P is their transversal, and if A is equals to 80 degree, find the values of F and G. इथे घेऊया line Q is parallel line R. हे काय आहे? गिवन आहे. A is equals to E. हे काय झाले? करस्पॉन्डिंग अँगल झाले. बट A इज इक्वल्स टू 80 डिग्री. इथे काय दिलेलं आहे आपल्याला? हे पण काय असणार आहे? आपलं गिवन असणार आहे. ठीक आहे. A जर 80 डिग्रीचा असेल तर E पण हा काय असणार आहे? 80 डिग्रीचा असणार आहे. ठीक आहे. इथे A इज इक्वल्स टू G. हे पण काय आले? अपोजिट अँगल आले. But E is equals to 80 degree, G is equals to 80 degree. Then therefore E plus F is equals to 180 degree. The angles in linear pair, but 80 degree plus F equals to 180 degree. F is equals to 180 degree minus 80 degree is equals to 100 degree. हे आन्सर येणार आहे. ठीक आहे. समजलं. क्वेश्चन नंबर 7 आहे. इन फिगर इफ लाईन ए बी इज पॅरलल लाईन सी एफ अँड लाईन बी सी इज पॅरलल लाईन ई डी. ठीक आहे. देन प्रूव्ह दॅट अँगल ए बी सी इक्वल्स टू अँगल एफ डी ई. बघा क्वेश्चन नंबर 7चे हे डायग्राम आहे. तर आपण सोल्युशन घेऊया. लाईन ए बी लाईन ही काय आहे? पी सी एफला पॅरलल असणार आहे. पॅरलल लाईन सी एफ हे काय आहे? गिवन. देअरफॉर अँगल ए बी सी इज पॅरलल कॉन्ग्रंट अँगल बी सी डी हे फर्स्ट आहे. ठीक आहे. बघा हा ए बी सी हा जो अँगल झाला आहे हा बी सी डीला काय आहे? कॉन्ग्रंट असणार आहे. हे काय झाले? अल्टरनेट्स अँगल. ओके. इथे लाईन बी सी इज पॅरलल लाईन ई डी गिवन. देअरफॉर अँगल बी सी डी कॉन्ग्रंट अँगल एफ डी ई हे फर्स्ट करस्पॉन्डिंग अँगल. Therefore angle ABC congruent angle FDA from first and second. Okay. 8 numbers example आहे. In figure line PS is a transversal of a parallel line AB and line CD. If ray QX, ray QY, ray RX, ray RY at angles bisector, then prove that quadrilateral QXRY is a rectangle. Okay. बघायचं सोल्युशन बघूया आपण. लेट अँगल ए क्यू आर इज इक्वल्स टू 2A, अँगल क्यू आर सी इज इक्वल्स टू 2B, अँगल क्यू आर डी इज इक्वल्स टू 2C, अँगल बी क्यू आर इज इक्वल्स टू 2D. बघा इथे ए क्यू आर and C. ओके. देन आहे क्यू आर डी आणि बी क्यू
आर. ठीक आहे, अशा पद्धतीचे हे अँगल्स आपल्या डायग्राममध्ये आहेत, ते आपण घेतलेले आहेत. बघा आता इथे अँगल ए क्यू एक्स इक्वल्स टू अँगल आर क्यू एक्स इक्वल्स टू 1/2 इंटू 2a इक्वल्स टू ए. इथे येणार आहे अँगल बी क्यू वाय इक्वल्स टू अँगल वाय क्यू आर इक्वल्स टू 1/2 इंटू 2a इज इक्वल्स टू डी ए. 2DA घेतलेला आहे, पण इथे डी राहणार आहे. येणार आहे अँगल क्यू आर एक्स इक्वल्स टू अँगल एक्स आर सी इक्वल्स टू 1/2. हा आपण 2B घेतलेला आहे, तर इथे 2B इक्वल्स टू इथे फक्त बी राहणार आहे. इथे येणार आहे अँगल डी आर वाय इक्वल्स टू अँगल वाय आर क्यू इक्वल्स टू 1/2 इंटू 2C इक्वल्स टू सी येणार आहे. ठीक आहे, इथे येईल रे AB इज पॅरलल रे CD given angle AQR plus angle QRC equals to 180 degree. Interior angles 2A plus 2B equals to 180 degree. A plus B equals to 90 degree. This is first. Okay. ते घेऊया आपण आता इन ट्रायंगल क्यू एक्स आर अँगल क्यू एक्स आर प्लस अँगल आर क्यू एक्स प्लस अँगल क्यू आर एक्स इक्वल्स टू 180 डिग्री. अँगल क्यू एक्स आर इक्वल्स प्लस A plus B equals to 180 degree. Angle QXR plus 90 equals to 180 degree. घेऊया आपण फ्रॉम फर्स्ट वरून तेल अँगल QXR इक्वल्स टू 90 डिग्री. हे आहे आपलं सेकंड. ओके, तर हे प्लस इकडे येताना हे मायनस येईल. 180मधून 90 गेल्यानंतर 90 राहतात. सिमिलरली अँगल XOY इक्वल्स टू 90 डिग्री. हे पण काय झालं तर ठीक आहे. मग इथे घेऊया आपण आता अँगल XRY इक्वल्स टू 90 डिग्री. हे झालं फोर्थ. अँगल QYR इज इक्वल्स टू 90 डिग्री. जे सर्व कोण आहेत ते किती डिग्रीचे आहेत? 90 डिग्री. ठीक आहे, मग इथे येईल क्वाड्रिलेटर QXRY इज रेक्टँगल मग इथे येणार आहे क्वाड्रिलेटर QXRY इज रेक्टँगल फ्रॉम 2 3 4 and 5. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, समजलं असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. थँक्यू.